ओविबद्ध श्रीकृष्ण जन्माख्यान. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पति पंचेतानि स्मरेन् नित्यं महापातकनाशनं. विघ्नेशं विघ्नहर्तारं पार्वती हृदयप्रियं विनायकं गणपतिं देवं तं यजाम्यहं. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रानुदा या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करः प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता. सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापः. मुखं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्. श्री गणेशाय नमः. जय जय अनंत ब्रह्मांड नायका चतुराननाचिया निज जनका. चौघांसी ही नव्हे आवांका तुझे स्वरूप वर्णावया. साही जण वेडी होती 18 खुंटली गती. चौघी जणी तटस्थ पाहती स्वरूप स्थिती न वर्णवे. पाचा नुरेची ठाव 4 सहजची जाहली वाव. 14 जणींची ठेव न चले स्वरूप वर्णावया. शिणल्या बहुत 64 8 जणी बहुत कष्टी. 11 ही हिंपुटी स्वरूप तुझे वर्णिता. आणिक 1 12 देखण्या 16 जणी चतुर शहाण्या. आणिक 4 डोळे मोडण्या लाजोनिया तटस्थ. 25 जाहली वाव 3 नुरेची नाव. 2 म्हणणे अभाव हेही तेथे विराले. 4 मुखांचा वर्णिता भागला 5 मुखांचा तटस्थ राहिला. 6 मुखांचा दडला कपाटा माझी जाऊनी. सहस्र मुखांचा वर्णिता देखा तोही जाहला तळी तल्पक. थोरा थोरांसी पडले अटक एकमुखे काय वर्णू. जी मूर्तीचे बिंदू किती हेही एक वेळा होय गणती. निराई पायी वेधती परी तुझी स्थिती अगम्य. होईल पृथ्वीचे वजन गणवेल सिंधूचे जीवन. अवनीवरी किती तृण मोजवेल गणिता ते. अंबर आहे किती विती हेही गणवेल रमापती. परी तुझे गुण निश्चिती न वर्णवती कोणाते. असो आता पूर्वानुसंधान द्वितीयाध्याय संपदा पूर्ण. कंसे देवकीचे गर्भवधून साही टाकिले मंदिशाळे. पाप जाहले उत्कट जाण गांजिले गायी ब्राह्मण. यावरी शिरसागरी जगज्जीवन काय करिता जाहला. अनंतासी म्हणे अनंत चला अवतार घेऊ त्वरित. करू दुष्टांचा निपात संत भक्त रक्षोपै. तव बोले धरणीधर मी न घे आता अवतार. पूर्वी मी जाहलो सौमित्र कष्ट फार भोगिले. हासोनी बोले 20 नयन 28 अयने उपोषण. निराहार घोर अरण्य तुम्हा सवे सेविले जी. आता आपणची अवतरावे अवतार नाट्य दाखवावे. गोब्राह्मण सुखी रक्षावे प्रतिपावे साधुजन. टाकोनी कपट कुटील भाव स्वामीसी हासे भोगिराव. बोले कौतुक रमाधव शेषाप्रती स्वानंदे. तू माझा प्राणसखा समरभूमीचा पाठीराखा. तुझ वीण भक्त टिळका अवतार मी न घेची. तू माझे निजांग पूर्ण तू सखया माझा निज प्राण. तुझ वीण मज एक क्षण न गमेची जीवलगा. तू जाहलासी पूर्वी लक्ष्मण लंकेशी केले रणकंदन. बहुत सेवा करून मज तुवा तोषविले. आता पुढे जाय सत्वर होई माझा ज्येष्ठ सहोदर. मी तुझी आज्ञा पाळीन निर्धार बळीभद्र होई तू. वडील बंधू तू होई देवकीच्या गर्भी जाऊ निराही. मी योगमायेस लवलाही पाठवितो तुझ मागे. कसे वधिले गर्भसक तुझ योगमाया काढील. मग गोकुळी नेऊन ठेविल रोहिणीच्या निजगर्भी. माया जाईल यशोदेच्या उदरा मग मी येईन मथुरापुरा. देवकीच्या गर्भवोवरा माझा अवतार रूप होय. उपजताची गोकुळ येईन मग तुम्ही आम्ही खेळो दोघे जण. गोरक्ष मिशे संपूर्ण दैत्य तेथील संहारू. करू साष्टांग नमन पुढे चालिला संघर्षण. देवकीच्या उदरी येऊन गर्भ राहिला 7वा. दिवसेंदिवस गर्भ वाढे मंदिरी
परमप्रकाश बडे, जैसा पळे पळ सूर्य चढे, उदयाद्री हुईनी पश्चिमे, वसुदेवा प्रति देवकी बोले, सहाव्या मी गर्भिणी जाहले, परी नवल वाटते ये वेळे, गर्भाचे मध लागी, वाटे पृथ्वी उचलीन, की आकाशा धीर देईन, सप्तसमुद्र साठविन, नखाग्री मज वाटतसे, हाती घेऊनी नांगर मुसळ, मीच मर्दीन कंसद, दैत्य मारावे समूळ, मना माझी वाटतसे. वसुदेव म्हणे ते क्षणी, नकय ईश्वराची करणी, एवढा तरी वाचोनी, विजयी हो का सर्वदा. तो लागला 7वा मास, निद्रा आली देवकीस, वसुदेव ही सावकाश, निद्रार्णवी निमग्न, तव ती हरीची योगमाया, तिची ब्रह्मादिका न कहे चर्या, इच्छा मात्रे महत्कार्या, ब्रह्मांड हे रशियेले, ब्रह्मा विष्णू शिवतींनी, गर्भी आली बाळे तांनी, परी एकासी नेत्र उघडुनी, स्वरूप पाहो नेदीच, आत्मसुखाचा समुद्र, त्या पहुडले जीव समग्र, परी चाखो नेदी अणुमात्र, गोडी तेथीची कोणाते, हे चैतन्याची बुंथी, हे अरूपाची रूपकर्त्री, ब्रह्मांडीचे पुतळे नाना गती, एका सूत्रे नाचवी पै, इने निर्गुण गुणासी, आणिले असे अनामासी, नाम ठेविले इने, निराकारा आकारिले, धरविले अवतार, हे पतीस न कळता, गर्भिणी जाहली पतिव्रता, ब्रह्मांड रचिले तत्वता, इच्छा मात्रे करुनिया, शेजे निजमुनी भ्रतार, सृष्टी घडी मोडी समग्र, समाचार अणुमात्र, कळवनेदी पती ते, हे कौटाळण निर्धारी, नसतीच दैवते उभी करी, जीव पाडिले अघोरी, नाना योनी हिंडवी, धरील कोणी स्वरूपाची चाड, त्यावरी घाली नसते लिगाड, पुढे स्वर्गसुख करी आड, तेची गोड दाखवी, गोड ते कडवट केले, कडवटा गोडपणा दाखविले, अहंकार मध्य जीवा पाजिले, वेडे केले सर्वही, आता असो हे माया राणी, इची विपरीतची करणी, तिने देवकीचा गर्भ काढुनी, गोकुळासी पैनेला, कैसा नेला काढुनी, ब्रह्मादिका न कहे करणी, रोहिणी वासुदेवाची पत्नी, नंदगृही होती ते, कंसाची आभये जाण, नंदगृही राहिला लपून, तिच्या पोटी नेऊन, गर्भ घातला ते क्षणी, निजले ठाई गर्भ, पोटात घातला स्वयंभ, परम तेजस्वी सुप्रभ, सूर्य जैसा तेजस्वी, जागी जाहली रोहिणी, तो 7 मासांची गर्भिणी, म्हणे कैसी जाहली करणी, चिंतामणी वर्तते, पुरुष नसता गर्भ राहिला, परम चिंताक्रांत ते अबला, नंद यशोदेश कळला, समाचार सर्वतो, जीवी झोंबला चिंताग्नी, तो आकाशी बदली देववाणी, चिंता करू नको रोहिणी, वसुदेवाचा गर्भ असे, पोटी येतो भोगींद्र, उतरील पृथ्वीचा भार, ऐकता हे उत्तर, सुख जाहले समजता, लोकापवाद सर्व हरला, चिंतेचा डाग धुतला, तो बळीराम जन्मला, 9 मास भरताची, प्रकाशला सहस किरण, तैसा बाळ दैदिप्यमान, नंदे जातक वर्तवून, बळीभद्र नाम ठेविले, ऐसा उपजला अहिंद्र, तो यशोदा जाहली गरोदर, हरिमायेने अवतार, तेथे घेतला ते धवा, यशोदा गर्भिणी जाहली, इकडे कथा कैसी वर्तली, देवकी पाहे घाबरली, तो गर्भ नाही पोटात, नेणो कैशी जाहली करणी, सांगे वासुदेवा लागोनी, म्हणे गर्भ न पडेची धरणी, गेला जिरोनी पोटात, वसुदेव म्हणे ते वेळा, कंस धाके गर्भजिराला, न कळे ईश्वराची कळा, कंसास कळला समाचार, दूत सांगती कंसाते, गर्भजिराला जेथीचा तेथे, कंस म्हणे आता 8व्या ते, बहुत जपा सर्वही, देवकी होताची गर्भिण, जागा नेत्री तेल घालून, 8व्याची आठवण, विसरू नका सर्वथा, देवकी उदरीचा 8वा, निजद्यास बैसला कंस भावा, जनी वनी आघवा, 8वा आठवत, जागृती सुषुप्ती स्वप्नी, 8वा दिसे ध्यानी मनी, 8वा दिसे भोजनी, 8वा शयनी सोडिना, भूमी दिसे 8व्या ऐसी, 8वा दिसे आकाशी, 8व्याने व्यापिले त्यासी, दिवसनिशी 8वा, शिरसागर श्रीहरी, शिराब्दी सुतेसी आज्ञा करी, पद्माक्षी तू शितिवरी, शितिपाळ उदरी अवतरे, वैदर्भ देशीचा राजा, तयाची तू होय आत्मजा, तात्काळ चालली कमलजा, नमस्कारू हरिदे, जगद्वंद्य स्वये आपण, प्रवेशला मथुरा पट्टण, देवकीचे गर्भी येऊन, राहता झाला कौतुके, गर्भवासा आला भगवंत, म्हणता हासतील साधू संत, लीलावतारी जगन्नाथ, जन्ममृत्यू त्या कैसा, ज्याचे करिता स्मरण, जाय जन्ममृत्यू सांडो खंडोन, तो राहिला गर्भी येऊन, कल्पांतीही घडेना,
उगाच लौकिक भाव दाविला मृत्यूलोकीची ठेव, तो ब्रह्मानंद स्वयमेव जन्म मृत्यू त्या कैसा, क्षीरसागरीहून हरी आला तरी तो ठाव काय ओस पडला, तो तैसाच संचला लक्ष्मीशेषा समवेत, अनंत रूपे अनंत नामे अनंत अवतार अनंत कर्मे, अनंत लीला घनश्यामे भक्ता लावी दाविल्या, अनंत ब्रह्मांड अनंत शक्ती अनंत युगीच्या अनंत कीर्ती, अनंत रूपे अनंत मूर्ती अतर्क गती वेदशास्त्रा, असो लौकिक विचार देख गर्भी आला लक्ष्मीनायक, कंसासी लागला धाक देखिला नसदा सर्वदा, देवगी दाहले गर्भिणी तेजनमाये गगनी, खेद काही न वाटे मनी सुखे करुणी डुलत, पोटी आला विदेही हरी देवकी नाही देहावरी, जनी वनी दिगंतरी अवघा मुरारी दिसतसे, वसुदेव म्हणे देवकी प्रती तुझ चिंता कान वाटे चित्ती, आठव्याची कैसी गती होईल ते न कळे पा, कंस जपतो बहुत आठव्याचा करावया घात, यावरी देवकी बोलत प्रत्युत्तर काय तेव्हा, भुजा पिटोन बोले वचन कंसास मारीन आपटून, मुष्टिक चानुरांचा प्राण क्षणमात्रे घेईन मी, हाक फोडोन गरजे थोर उतरीन पृथ्वीचा भार, करुणी दैत्यांचा संहार बंदिशाळा फोडीन मी, आणि वेगे धनुष्य बाण युद्ध करीन मी दारुण, जरासंध रथी बांधून 17व्या आणीन मी, भस्म करीन कायवन रचिन द्वारका पट्टण, सकला नृपा शिक्षा लावून पट्टराणी आणीन मी, हाक फोडिली क्रोधे थोर जीवे मारीन भौमासुर, निवटीन कौरव भार निजभक्त कैवारे, मी भक्ताचा सारथी होईन दुष्ट सर्व संहारीन, मी ब्रह्मानंद परिपूर्ण अवतरो पृथ्वीवरी, वसुदेवासी चिंता वाटे ही गर्जती एवढ्या नेटे, जरी बाहेर मात प्रकटे तरी अनर्थ होईल पार, वसुदेव बोले वचन देवकी धरी आता मौन, गेरी म्हणे कैची देवकी पूर्ण ब्रह्मसनातन मी असे, स्त्री पुरुष नपुंसक त्याहून वेगळा मी निष्कलंक, सकळ माया चक्र चालक करता हरता मीच बाई, मी सर्वद्रष्टा अतींद्रिय मी अज अव्यय निरामय, अजित अपार निष्क्रिय आनंदमय वर्ते मी प्रलय काळाचा शास्ता, मी आदिमायेचा नियंता, मी चहुवाचा परता माया निर्मिती मीच बाई, मीच सगुण मीच निर्गुण मीच थोर मीच लहान, देव दैत्य निर्मुन हरता पाळिता मीच बाई, ऐसे देवकी बोलोन मागुती धरिले मौन, तो आकाशी देव संपूर्ण गजर करीती दुंदुभीचा, अवतरेल आता भगवंत करील दुष्टांचा निपात, देवमियोन समस्त गुप्त मथुरेत उतरले, ब्रह्मादिक आणि इंद्र बंदिशाळेत पातले समग्र, देवकीस प्रदक्षिणा करिता सुरभर एक नमस्कार घालिती, उभे ठाकुनी बद्धांजोळी गर्भस्तुती आरंभिली, जय सच्चिदानंद वनमाळी देवकी जठर गर्भा, जय हरिनारायण गोविंदा इंदिरावरा आनंदकंदा, सर्वेशा मुकुंदा परमानंदा परमपुरुषा परज्ञा, पद्मजन जनका पुरातना पंकज नेत्रा परमपावना, पद्मवल्लभा पशुपती जीवना पयोब्धिवासा परशोहो, पतित पावना पंकजधारका कमनीय रूपा निष्कलंका, कमल स्वरूपा कमल नायका किलमीश मोचका कमलेशा, कर्ममोचक भक्त तारणा कैवल्यनिधी कैटभ भंजना, करुणाकरा कामविहीना काळनाशना काळात्मया, आदिकेशवा विश्वभूषणा विश्वंभरा वेदपाळणा, वेदपुरुषा वेदस्थापना विश्वाधीशा विश्वपती, अनंतवेशा अनंतवदना अनंतनामा अनंतनयना, अनंतपाणी अनंत चरणा अनंत कल्याणा नमोस्तुते, अव्ययरूपा अपरंपारा अगण्या अगुणा अगोचरा, अनामा असंगा अक्षरा आदिकारणा आत्मया, अमानुषा विद्याछेदना आनंदरूपा आनंद सदना, अभेद्या अबोधा अमयपूर्णा आदिमूळा अव्यक्ता, सर्वातीता सर्वज्ञा गुणसागरा गुणज्ञा, आम्ही सकळ सूर तवाज्ञा पायोनिया राहतो, ऐशी स्तुती करू निजाणा देव पावले अंतर्धाना, आनंद न माये मना सुरवरांच्या तेधवा, कंसास रात्रंदिवस लागला आठव्याचा निजध्यास, आठही प्रहर तयास आठवा वयास तुझे नाही, दूती प्रति पुसे कंस गर्भास किती जाहले मास, त्या म्हणती संपावयास 9 मास अवघी थोडा हो, आपण येऊन कंसासुर उभा राहे देवकी समोर, तव ते आनंदरूप साचार चिंता अणुमात्र नाहीच, नासागरी ठेवून दृष्टी कृष्णरूप पाहे सृष्टी, कृष्णरूप पाहे
पाठी पोटी बोलता ओठी कृष्णची आहे. कृष्णरूप आस नवसन कृष्णरूप अन्नपान कृष्णरूप दिसे सदन भूषण संपूर्ण कृष्णरूप पृथ्वी आप तेज वायू निराळ कृष्णरूप दिसे सक स्थावर जंगम निर्मळ घननीय रूप दिसतसे. पुढे उभा कंस देख परी निर्भय देवकी सुरेख महेशा पुढे मशक तैसा कंस भासतसे. इंद्रापुढे जैसा रंक की ज्ञानिया पुढे महामूर्ख की केसरी पुढे जंबुक की सूर्या पुढे खद्योतपै की हिंसका पुढे बक कोकिळे पुढे काग की विप्रयासमोर मांग तैसा ख उभासे. की नामा पुढे पाप देख की वेदांता पुढे चारवाक की शंकरा पुढे मशक की मीनकेतन उभा जैसा. की पंडिता पुढे अजापाळक की श्रोत्या पुढे हिंसक की वासुकी पुढे मूषक लक्षणे पाहू घातला. की अग्निपुढे तृण की ज्ञानिया पुढे अज्ञान की महावातासी आडवे पूर्ण जलद जाळ जैसे का. ऐसा कंस देवकी पुढे तीस न्याहाळून पाहे निवाडे तव तेच चतुर्भुज रूपडे शंखचक्रयुत दिसे. न दिसे स्त्रियेची आकृती परमदैदिप्यमान विष्णुमूर्ती आरक्त नेत्र सुदर्शन हाती ऊर्ध्वकरुणी उभी असे. मुरकुंडी कंसाची वळली शस्त्रे हातीची गळाली बोबडी तोंडासी पडली हाक फोडिली भये तेव्हा. ओरडून या कंस पळे थरथरा कापे वाटे अडखळे पिशाचवत संशरे गृहा माझी आपुलिया. कंस तेव्हा शस्त्र घेऊनी रागे आपटी मेदिनी म्हणे आठव्यास जीवे मारुनी टाकीन मी निर्धारे. आठव्याने मद व्यापिले त्यास गिळीन सगळे कंस रागे फिरवी डोळे आल्या गेल्या परीपै. आता श्रीकृष्णाचा जन्मकाळ पाहो आले निर्जसक दुंदुमिनादे निराळ दुमदुमिले ते धवा. विमानांची जाहली दाटी वाव नाही नभापोटी करीती देव सुमनवृष्टी आनंदपोटी न समाये. वर्षा ऋतू श्रावणवास बुधाष्टमी कृष्णपक्ष अवतरला कमलदलाक्ष रोहिणी नक्षत्र ते दिवशी. सोमवंशी अवतार म्हणून साधिला चंद्रपुत्रवार जाहला शशीचा उद्धार सुदशा आली वंशासी. मध्यरात्री अष्टमीस देवकी पुढे परमपुरुष चतुर्भुज ऋषिकेश निमासुर डोळसपै. आठा वर्णाची मूर्ती असंभाव्य पडली दीप्ती तेजे दशदिशा उजळती तेथे लपती शशिसूर्य. पदकमलीचा आमोद सेवावया भ्रमरी जाहली शिराधितनया सर्वकाळ न विसंबे पाया कृपण जैसा धनाते. भागीरथी चरणी उद्भवली सागरी ते एक जाहली परिन विसंबे निजमुळे कदा काळी तुटेना. अरुण बालार्क संध्या राग दिव्य रत्नांचे काढिले रंग तैसे तळवे आरक्त सुरंग श्रीरंगाचे शोभती. चंद्रशय रोगे जाहला कष्टी मग तो राहिला चरणांगुष्टी. की दशधा होऊनी दाही बोटी सुरवाडला शशी तो. वज्रध्वज पद्म अंकुश ऊर्ध्वरेखा चक्रपदी विशेष सामुद्रिक चिन्हे सुरेख काय अर्थ सुचविला. साधकास ऊर्ध्वरेखा ऊर्ध्वमार्ग दावी रेखा सत्वशिव प्रेम भाविक ऊर्ध्वसंकेत दावितसे. विद्यामध्ये जाहले ते मस्त कोणास न लेखी गज उन्मत्त. त्यांस आकर्षावया वैकुंठनाथ क्षमांकुश धरीपदी. पद्मका धरिले पायी पद्मावसेत या ठाई आणि का ते प्राप्त नाही घोरतप आचरता. अहंकार पर्वत थोर भक्तांस बाधक जडभार तो फोडावया वज्र हरिने पायी धरियेले. की ते चरण लक्षण जहाज वरी विशाळ मुक्तिध्वज मख तारावया अधोक्षज सदा उदित वाटे पाहे. जीवशरण येती जड रूप त्यांचे शेदावया सर्व पाप. चक्रपायी दैदिप्य तेज अंबुप झळकतसे. प्रपदे दिसती विमळ घोटी त्रिकोण सोजवळ. इंद्र निळमणी सुढाळ परी उपमे पुरेना. तळवे आरक्त विराजिती की बहुशमली सरस्वती. म्हणून घ्यावया विश्रांती तळवा राहिली हरीच्या. विश्वाची पापे किती हरावी म्हणून शमली जान्हवी. शुभ बांकी रूप जाहली बरवी म्हणवूनी सत्कवी वर्णिती हो. कालिंदी कृतांताची भगिनी ऐसे बोलिजे सर्वजनी. तो अपवाद चुकवावया लागुनी मांड्या सुनिळ झाली ते. ऐसी हरिपदी त्रिवेणी सुरंग अज्ञान छेदक दिव्य प्रयाग. अक्षयवट सुरंग ध्वजांकुश तेची पै. चरणी सुर वाढिले प्रेम तेच तेथे पूर्ण मराळ. वाकीवरी रत्ने तेजाळ तपोधन तपती ते. प्रयागी मोक्ष ठेविता देह तेथीच्या श्रवणे होय विदेह. भावे
माघमासी निस्संदेह त्रिवेणी माधव सेविदे. त्या प्रयागा जाता कष्ट हा ध्यानीच होतो प्रकट. का प्रयागिनी अकंठ क्षेत्रसन्यास घेत बाई. वाकी नेपुरे तोडर करीती तयावरी गजर. पोटऱ्या जंघास कुमार श्यामसुंदर दिसती. की ते सरळ कर्दळीचे गर्भस्तंभ. की गरुड पाचूचे उगवले कोंब. की शोधुनिया सुनभ जानुजंगा ओतिल्या. की मिळवणी सहस सौदामिनी शीतळ होऊनी पीतवसनी. जडल्या चंचळपण टाकुनी हरी जघनी सर्वदा. कटिमेखयेचे तेज आगळे दिव्य रत्ने मिरविती सुढाळे. की एकहारी सूर्यमंडळे हरी जघनी जडिले. नाभी वर्तुळ गंभीर जैसा का बाळ भास्कर. तेथे उद्भवला चतुर्वक्त्र सृष्टीची ये आदिकाळी. उदरी त्रिवळी सुकुमार कौस्तुभ तेजे झाके अंबर. वैजयंती मुक्तहार चरणांगुष्ठापर्यंत पै. वक्षस्थली श्रीवत्सलांछन सव्यभागी शोभायमान. वामभागी श्रीकेतन वास्तव्यस्थ श्रीचे पै. शंखचक्र गदा पद्म चतुर्बाहु उत्तमोत्तम. की धर्मार्थ मोक्षकाम चारी पुरुषार्थ उभारिले. पांघरला जो पीतांबर जडित पल्लव मनोहर. की तेणे रूप सहस्र कर अवतरला भासतसे. चांदणे शोभे शुद्ध निराळी तैसी उटी अंगी शोभली. की इंद्रनियोग वसणी घातली काश्मीराची सुरंग. कंबुकंठ विराजमान नासिक सरळ सुहास्यवदन. मंदस्मित झळकती दर्शन चंद्रतेज उणे पै. की सर्व ही आनंद मिळवून हरिमुखी वसती अनुदीन. त्रैलोक्य सौंदर्य विसावून तेथेच गोळा जाहलो. कुंडले तळपती मकराकार तेज लखलखिले अंबर. मज बाटे शशी दिनकर हरिश्रोत्री लागले. कुंडलाची दिव्य दीप्ती गंडस्थळी झळके ज्योती. कुंडलास कर्ण शोभविधी कर्णाची दीप्ती विशेषा. कृष्णतनूच्या सुरवाडे अलंकारासी प्रभाचडे. कपाळी टिळक निवाडे मृगमदाचा सतेज. कल्पांतीचा सूर्य पकडला तैसा मुकुट तेजे आगळा. वरी दिव्यमणी मिरवला तो वर्णिला नवजाय. बाहुदंडी कीर्तिमुखे हस्त कंकणे दिव्य सुरेखे. मुद्रिकांचे तेज झळके चपयहुनी विशेष. ऐसा एकाएकी बंदिशाळे देवकी देखे घन सावळे. जीवाचे लिंबलोण केले हरिवरुनी तेधवा. आनंद गळे माये अंबरी म्हणे भक्तवत्सला श्रीहरी. तू माझिया निजोदरी पुत्र होनी अवतरे. तू विश्वंभर बहुथोर परिलोक म्हणती माझा पुत्र. ऐसा होई तू राजीव नेत्र आई माझी पुरवावी. हरी म्हणे तेव्या मी बाळ होईन अवलिया. परिमज सत्वर गोकुळा नेऊन या घालावे. तेथे माझा प्राणमित्र ज्येष्ठ बंधू बळीभद्र. मग दोघेही येऊ साचार दर्शना लागी तुमच्या. ऐसे बोलून जगज्जीवन हास्यवदने अवलोकन. आपली योगमाया घालून देवकीशी मोहिले. सच्चिदानंद घननिळ देवकी पुढे जाहला बाळ. तीस वाटले केवळ माझे उदरी जन्मला. पहिला प्रताप विसरली बाळ देखून घाबरली. असंभाव्य प्रभा पडली बंदिशाळेन समाये. रात्र जाहली 2 प्रहर वसुदेवासी उठवी सुंदर. म्हणे शब्द जाईल बाहेर तरी कंस धावेल बाई. कोठे तरी कृष्ण लपवावा बाहेर तर्क कळून द्यावा. मौनेची हृदय धरावा तरीच लाभेल कृष्ण हा. वसुदेव लवला आहे धाविंदला श्रीकृष्ण हृदय दृढ धरिला. म्हणे कोठे लपवू याला झाकीला न जाय. सूर्यकाय मुष्टीत झाके चन्न न लपे कदा काखे. ऐरावत शक्राचा देखे लपे ऐसा कैसा पर्णकुटी. सिंधू न मावे रांजणी बोचक्यात न लपे कदा अग्नी. मेरू काखेसी घालोनी कोणी लपविल सांगपा. मूर्खा माझी पंडित अभाग्यात श्रीमंत. क्लिबाम माझी प्रतापवंत शूर कैसा झाकेपा. लवणाचा घटथोर आवरू न शके गंगापूर. वांद्रा माझी रघुवीळ कदा काळी झाकेना. हुता माझी शंकर किरडा माझी धरणीधर. रंका माझी राजेंद्र कदा झाकीला जाईना. कस्तुरी चोरिली चोरे परिपरमय हाट भारे. तैसा कृष्ण न झाके व सुधरे. कस्तुरी चोरिली चोरे परिमय हाट भरे. तैसा कृष्णन झाके वो सुंदरे. लपविता कोठेही प्रकटता मात तात्काळ होईल अनर्थ. ज्याला द्रव्यकूप सापडत तेणे लोकातेन सांगावे. तो हळूच बोले देवकी बोला हा अयोनी संभव होता. यास नेऊन घाला गोकुळा भय तुम्हाला कदा नाही. तव वसुदेव म्हणे पदी शृंखला द्वारी रक्षणे.
लोहारे ठोकून घेणे, कुलपे कपाटे दृढ केली. मध्यरात्री पर्जन्यकाळ यमुनेसी पूर असे तुंब. बेडी वाजे खळ खळ बारपा जागत. घन वर्षतो मंद मंद वसुदेव जाहला सद्गत. हृदयी भरिला ब्रह्मानंद चैतन्य घन श्रीकृष्ण. अवलोकिता श्रीकृष्ण बदन बेडी तुटली न लागता क्षण. ज्याचे करिताच स्मरण भववंदन नरसे. नवल वाटले वसुदेवा घेऊनी चालिला वासुदेवा. माय धावोनी ते धवा वदन विलोकी पुत्राचे. पुन्हा बाळदावी वदन आसुवे भरले तेव्हा नयन. कृष्ण करी सुहास्य वदन मातेकडे पाहुनिया. तोच हुदार वंटा ते वळे दृढ कुलपे ठोकिले खिळे. जवळी येता घन निळे पाहे स्पर्शिले कपाटे. तात्काळ उघडली चारी द्वारे रक्षक व्यापिले निद्राभरे. वसुदेव चालिला त्वरे कोणी दुसरे आढळणा. वर्षती पर्जन्याच्या धारा तो फणींद्र धाविन्नला. त्वरा विशाळ फणा तो अवसरा कृष्णावरी उभारिल्या. खाली पिता नेत्र राजीव नेत्र भोगींद्र वरी जाहला छत्र. वेगे पावला यमुना तीर तो महापूर भरलासे. मागे पुढे वसुदेव पाहे म्हणे येथे काय करावे. उदका माझी लवला आहे बाळक घेऊन संचरला. जो जो उचली कृष्णाते तो तो जीवन चढे वरुते. स्पर्शावया जगज्जीवनाते यमुने ते आल्हाद. वरी उचलिता माधवा आकंठ उदक जाहले वसुदेवा. वसुदेव म्हणे कमाधवा वैकुंठपती धावे का. तो श्रीकृष्ण दक्षिण चरण तात्काळ बाहेर काढून. स्पर्शिले यमुना जीवन जाहली पावन तेणे ते. परमसुखे यमुना सवेग तात्काळ जाहली दोन भाग. जैसा स्त्रिया करीती भांग क्षणमात्र न लागता. वसुदेव उतरून यमुना तात्काळ आला नंदवना. तव यशोदेशी जाहली कन्या परिते काही नेण्याची. ते योगमाया हरीची पूर्ण तिने निर्दिष्ट केले सकळजन. यशोदेशी न कळे वर्तमान कन्यारत्न पुढे ते. कपाटे मोकळी सर्वही वसुदेव प्रवेशला अंतर्गृही. कृष्ण ठेवून लवलाही कन्या वेगे उचलली. पुत्र ठेवून कन्या नेली कोणाशी न कळे गोकुळी. वसुदेव तेच वेळी बंदिशाळे पातला. वसुदेव परम ठकला कृष्ण हातीचा दूर टाकिला. माया आणिता शृंखला पायी दृढ तैसीच. कपाटे तैसीच सकळीक बारी जागती सेवक. मायेसी घेता अटक सर्व जाहली पुढती. हिरा ठेवून आणली गार सूर्य देऊनी घेतला अंधकार. पाच देऊनी निर्धार काच घरा आणली. परिस देऊनी घेतला खडा पंडित देऊनी आणला वेडा. चिंतामणी देऊनी रोकडा पलांडू घेतला बयची. अमृत देऊनी घेतली कांजी कल्पवृक्ष देऊनी घेतली भाजी. कामधेनू देऊनी सहजी अजा घेतली पालटे. निजसुख देऊनी घेतले दुःख कस्तुरी देऊनी घेतली राख. सोने देऊनी सुरेख शेण जैसे घेतले. हंस देऊनी घेतला काग विप्र देऊनी घेतला मंग. मुक्त देऊनी सुरंग गुंज जैसी घेतली. देवोनिया राय केळे घेतली अर्कीची फळे. ज्ञान देऊनी घेतले अज्ञानत्व जैसे पै. तैसे वसुदेव केले कृष्ण ठेवूनी मायेसी आणिले. तव कन्या कोन्हाळे रडता कळले रक्षका. चहूकडून सेवक धावक राया देवकी जाहली प्रसूद. येरू उठिला त्वरित पिशाचवत धावत असे. बिडालक धावे मूषकावरी तैसा आला बंदिशाळे भीतरी. कोठे गे कोठे आठवा अरी म्हणून या धीट बोलत. तो देवकी म्हणे बंधू करू नका एवढा वधू. देवकी रडे करी खेदू काकोती येतसे. देवकी ओसंगा घेऊन बैसली कंस ओढीत तळेवे. पुत्रकी कन्या नाही ओळखली रात्रीभागी तेधवा. रागे भोवंडी दुराचारी आपटावी जव शिळेवरी. तव ते महाशक्ती झडकरी गेली अंबरे निसटुनिया. सहस्र कडकडती चपला तैसा प्रलय तेव्हा वर्तला. कंस भयभीत जाहला म्हणे वैरी गेला हातीच्या. कंस जव वरती पाहे तव ते महाशक्ती तळपत आहे. तेज अंबरी न समाये बोले काय कंसासी. अरे मूढा दुराचारा महामलिना खळा निष्ठुरा. तुझा वैरी पामरा पृथ्वीवरी वाढत असे. ऐकताच ऐसे वचन धगधगले कंसाचे मन. शक्ती गेली अदृश्य होऊन कंस आला मंदिरासी. श्रोती व्हावे सावधान सादर पुढे कथा मनोहर. गोकुळा गेला जगदुद्धार परिसा चरित्र तयाचे. श्रीकृष्ण कथा मुक्त माळा सभाग्य श्रोते हो घाला गळा. ब्रह्मानंद श्रीकृष्ण पुतळा धन्य गोकुळा करील तो. तुमच्या हृदय गोकुळी शांती यशोदे जवळी.
शेजे पहुडला वनमाळी पुराण पुरुष तो पहा. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर धन्य ते गोकुळ पवित्र, जेथे अवतरला यादवेंद्र त्रिभुवन सुंदर जगदात्मा. या अध्यायाचे निरूपण कंस येऊन आपण, माया आपटावी जो धरून तव ते हातीची निसटली. इति श्री हरिविजय ग्रंथ समंत हरिवंश भागवत विचक्षण परिसोत संत तृतीयोध्याय गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री शिराब्धी जा रमणार्पणमस्तु. श्री रुक्मिणी पांडुरंगार्पणमस्तु. श्रीकृष्णाचा पाळणा. बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा. बाळा जो जो रे जन्मुनी मथुरेत यदुकुळी आलासी वनमाळी पाळणा लांबविला गोकुळी धन्य केले गवळी. बाळा जो जो रे बंदी शाळेत अवतरुणी द्वारे मोकलुनी जनक शृंखला तोडोनी यमुना दुभंगोनी. बाळा जो जो रे मार्गी नेताना श्रीकृष्णा मेघनिवारण हो शेष धावला तक्षणा उंचावूनी फणा. बाळा जो जो रे रत्न जडित पालख झळके अमोलिक वरती पहुडले कुलतिलक वैकुंठ नायक. बाळा जो जो रे हालवी यशोदा सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गर्जती जय जयकारी. बाळा जो जो रे विश्वव्यापका यदुराया निद्रा करीबा सखया तुझवरी कुरवंडी करुनिया सांडिन मी निज काया. बाळा जो जो रे गर्ग येऊनी सत्वर सांगे जन्मांतर कृष्ण परब्रह्म साचार आठवा अवतार. बाळा जो जो रे विश्वव्यापी हा बाळक दुष्ट दैत्यांतक प्रेम भक्तांचा पालक श्रीलक्ष्मी नायक. बाळा जो जो रे विष पाजाया पूतना येता घेईल प्राणा शकटासुरासी उताणा पाडील लाठे जाणा. बाळा जो जो रे उखळाला बांधिता मातेने रांगता श्रीकृष्ण यमला जुनांचे उद्धरण दावानल प्राशन. बाळा जो जो रे गोधन राखिता अवलीळा काळिया मर्दिला दावानवन्नी प्राशिला दैत्यध्वंस केला. बाळा जो जो रे इंद्र कोपता धावून उपटी गोवर्धन गाई गोपाळा रक्षून केले वनभोजन. बाळा जो जो रे कालिंदी तीरी जगदीशा व्रजनिवनितांशी रास खेळून मारिला कंसास मुष्टिक चाणूरास. बाळा जो जो रे ऐशी चरित्रे अपार दावुनी भूमीवर
पांडव रक्षील सत्वर ब्रह्मानंदी स्थिर बाळा जो जो रे कुळभूषणा श्रीनंदनंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे। भगवान गोपाल कृष्ण की जय।